माझे नाव लावण्य उमेश खराडकर. मी आता पाचवी शिकते आणि मी आज विज्ञान प्रयोग करणार आहे. चला आज एक नाही दोन दोन करणार आहे. चला तर पहिले साहित्य बघून घेऊया. तेल, काचेची वाटी, पाण्याची बॉटल, काडीश पेटी आणि वाद घेतले आहे. सर्वात पहिले पाणी टाकून घेऊया. नंतर दोन थेंब तेल. तर हे बघा आपल्याला इथे दिवा दिसतो आहे. हे बघा आपल्याला इथे प्रकाश दिसत आहे. आपण सण वाराला सुद्धा आपण असा प्रकाश ठेवू शकतो. म्हणजे दिवाळी म्हणा, याच्या बाजूला असे फुले ठेवून खूप छान वाटेल लाईट बंद केल्यावर. चला तर आपण दुसरा प्रयोग बघूया. साहित्य बघून घेऊया. पाण्याची बॉटल, दोन नाणी, दोन काचेचे ग्लास. सर्वात पहिले एक नाणा आपण काचेच्या ग्लास मध्ये टाकूया आणि एक नाणा ग्लासच्या खाली ठेवूया. दोन्ही ग्लास मध्ये पाणी. अरे च्या एक नाणा गेलं कुठे? आपण तर ग्लासच्या खालीच ठेवलं होतं आणि ग्लासच्या खालीच आहे. याच्यात आपल्याला नाणं दिसत आहे. याच कारण आहे लाईट रिफ्लेक्शन मुळे आपल्याला नाणं दिसत नाहीये. तर आता मी तुम्हाला कृती दाखवते. हे बघा लाईट हवेतून ग्लासात जातो, ग्लासातून पाण्यात, आणि तो एवढा वळतोय तो नाण्यांच्या बाजूने चालला आहे. आणि ह्या ग्लासामध्ये आपल्याला इथे नाणं ग्लासच्या मध्ये नाणं दिसत आहे. याच कारण लाईट रिफ्लेक्शन मुळे आपल्याला हे नाणं इथे दिसू शकत नाहीये. धन्यवाद.